Did I really just forget the melody? When I Spark. तुम्ही असताल ड्यूकोरच्या आवाजावरती फिदा, आम्ही तर याच आवाजावर फिदा आहे. आलो पेट्रोल भरायला चालले काम people make places powerful. तुम्ही कोणती पण गाडी आणा हो, ह्या गाडी समोर सगळ्या गाड्या फिक्के आहेत. इसे बोलते हैं मैक्सी, इसको डालते इधर ऐसे और इसको बोलते हैं ट्रिगर. इस पे ऐसे उंगली रखी और तान दिया जिस पे ताना है. Okay, tell my side it's a movie. Blue cheese, I swear I'm addicted to blue cheese. मोदी शेट मुळे आज पेट्रोल 100 रुपये लिटर झाले. मोदी शेट मला तुम्हाला एवढंच सांगेल, ओ शेट तुम्ही नादच केलाय ते. ओ शेट तुम्ही माणूस. गाडी ही आणि माग 3 आहे, तुझ्यासारखा मित्र पाहिजे. Do you love me? Do you need me?